बर मला सांगा मॅडम, हे झाले का सगळं व्यवस्थित? आता बोलू का मी? आणि पीपीटी पीपीटीचं कुठं आहे? हॅलो, हॅलो, हा मिस, हा आले का सगळे? जॉईन झाल्या का तुम्ही? मी बोलते मॅडम, बोलते बोलते मॅडम, बोलते TYBSC स्टुडंट. हॅलो, येस मॅम. हा झाल्या का जॉईन तुम्ही? आहात का? सगळे नाही झाले मॅम, 12-11 जण आहेत. बाकीच्यांना सांगा जॉईन व्हायला, कळवा त्यांना. आणि मला नंतर स्क्रीनशॉट पाठवून द्या बरं का माझ्या ह्याच्यावरती. हॅलो, हा मिस, स्क्रीनशॉट पाठवून द्या. आहे ना नंबर माझा तुमच्याकडं? हॅलो, आपला ग्रुप केलाय ना झूलॉजीचा? हा ग्रुप केलाय, त्या ग्रुप वरती पाठवून द्या. किती झाले? 12 आहे वाटतं का? तर थांबा जरा, तुमचं दुसरं लेक्चर संपले पण 5 मिनिटं बरोबर ठेवलं पाहिजे त्याने. लेक्चर संपल्यानंतर 5 मिनिटं. हॅलो, चालू करू का मी? हॅलो, ऐकायला येते? करा करा. चालू करते. आता इन लास्ट लेक्चर हॅलो, रेकॉर्डिंग स्टार्ट केले बरोबर? रेकॉर्डिंग नाही. मुलांची लिस्ट येते ना ऑटोमॅटिक? येते. तुम्ही लेक्चर बंद केले की डाउनलोड होता. हॅलो, हा इन लास्ट लेक्चर द इकोसिस्टम ऑफ द इश्युरीज, द नेक्स्ट पॉइंट इज द बायोटा ऑफ इश्युरीज. The organism of the estuaries are classified into 5 groups, namely oligohaline organism, second true estuarine organism, third point eurihaline marine organism, fourth point stenohaline marine organism, and the fifth point is the migrants. In the biota of the estuary, the first point they have to explain oligohaline organism. Oligohaline organism means the freshwater organism in inhabiting rivers. They cannot tolerate variation in salinity more than 0.1%. They are not found at the head of the estuary. Estuary, the second point is the true estuarine organism. True estuarine organism means these organisms are restricted to estuaries. They have adaptation to a wide range of salinity. And the third point is the eurihaline marine organism. In the eurihaline marine organism, these organisms extend their distribution from the sea to the upper reach to the estuary. They can tolerate salinity at a low, means the percentage of the salinity, it becomes a low, 50% salinity is present. These organisms form the majority of the total estuarine biota. And the fourth point is the stenohaline marine organism. Stenohaline marine organism, in these organisms live in a open seashore. And
at mouth of the issuaries. They do not enter issuaries below salinities of 25%. 25% salinity generally present into the steno-haline marine organism. And the next point is the migrants. Fifth point is the migrants. These organisms, they spend only a part of their lives in the estuaries. In the migrants, the various animals are present, that is the diatoms. Diatoms generally, for example, Cnidaria, Navicula, Rhizostoma, Fragilaria, Asterinella, Hemidiscus, Ketoceros. These are the examples of the diatoms. Next, protozoans animals, for example, Euglena, Volvox, Ceratium, Peridinium, etc. For example, Diffugia, Arcella, Vorticella, Elephidium. These are the examples of the protozoa. And next, cylindrate animals generally present, for example, sea anemones. Sea anemones, do you know the samudra kakadi tala manto apan sea anemones, hydrozoans medusae. In cylindrate, there are two forms are present, polyp form and the medusa form. Polyp generally it is a cylindrical in form, medusa it is a umbrella shaped or the saucer shaped structure. And the next is the rotifera. Rotifera, for example, Brachyonus. Next, phylum is Annelida. In the examples of the annelidan animals like that, Neris, Arsenicola, Tubifex, Aphrodite, the Perionopsia, Dendroneris, etc. These are the annelidan animals. They are present into the estuarine ecosystem. At the next point is the arthropodan animals. In the arthropodan animals, for example, cyclops, for example, moina, for example, hermit crabs, balanus, palimon, metapiranius, etc. These are the examples of the arthropodan animals. Next phylum is the phylum Mollusca. In the Molluscan animals, for example, the ostrea, oysters, Litorinia, etc. For example, fishes. In the fishes, tilapia, mugil, theranos. These are the examples of the fishes. And the next point is the reptiles are present. In the reptiles, natrix, the crocodilus, etc. These are the examples of the reptiles. So these are the biota of the estuarine ecosystem. This point generally they have completed into the issued ecosystem. The next point is the in your syllabus. The in syllabus, the aquatic biomes, the first point they have completed, freshwater ecosystem, that is the lakes, wetlands, streams and the rivers. And the next point is the estuaries. In the estuaries, ecosystem of the estuaries and the biota of the estuaries. These two points they have completed. The next point is the marine habitat. In the marine habitat, generally, the stratification of the marine habitat. In the marine habitat, the marine habitat, it refers to the dwelling place of the organisms in a sea and the ocean. The study of marine organism in a relation to their environment, which is commonly called as the oceanography. In the marine habitat, it is the largest one in the biosphere. It means generally it is a nearly 71% earth surface, and the average depth of the ocean is 4000 meters. Sadharan average depth hi seashore chi kiti aste tar 4000 meters. It is considerably greater than the
average height of the land. Generally, in the above the sea level, the height of the land is 850. The next point is the stratification of the marine habitat. In the marine habitat, they have exhibits the clear horizontal stratification. It is divided into the two regions, namely pelagic region, second region is the benthic region. These are the two regions are present, benthic region and the pelagic region. The first point is the pelagic region. Pelagic region means, in the pelagic region, it includes the entire water body. It is further subdivided into two regions, namely the neritic zone and the oceanic zone. So these are the in diagrammatically sketch the pelagic zones. In the pelagic zones, the two regions are present. The first is the neritic zone and the second is the oceanic zone. The first point, second point is the benthic region. In the benthic region, it consists of the floor of the sea. It is subdivided into the region's littoral zone and the deep sea system. Littoral zone आणि deep sea system हे दोन हे benthic region मध्ये divide होतात. Subdivision generally which are occur. And the pelagic region which divides into first region is the neritic zone and the second region is the oceanic zone. आता next point is the deep sea system. In the deep sea system, there are three regions are present. Generally, in the deep sea system, generally two regions are present. Eulittoral or the intertidal. Eulittoral or the intertidal and the sublittoral zones. The deep sea system which are divided into the three parts are present. First is the methyl region. Second is the abyssal and third is the hadal. So these are the three regions which is present into the deep sea system. The first point is the pelagic region. These are the pelagic region. In the pelagic region, it consists of the entire water body of the sea above the floor. It is divided into horizontally. into two regions, namely neritic zone and oceanic zone. म्हणजे pelagic region मध्ये हे दोन झोन असतात. First zone is the neritic zone and second is the oceanic zone. आता first point they have to explain the neritic zone. In the neritic zone, the shallow water region. In that zone, the shallow water region of the shore which is commonly called as the neritic zone. Neritic zone मध्ये काय असतं की shallow water generally present and that zone which is commonly called as the neritic zone. It lies into the continental shelf. These are the continental shelf. In the diagrammatically sketch, in these diagrams, these are the continental shelf. Which is the gradually slope from the shore into the sea. Seashore madhe ha gradually slope asto. This slope which is commonly called as the continental shelf. It extends to width of 16 to 40 kilometer and the depth of in this zone 200 meters. म्हणजे नेरेटिक झोनची जी डेप्थ आहे ती साधारण किती असते 200 मीटर्स. इथं दाखवलेलं आहे दीज आर द कॉन्टिनेंटल स्लोप्स. दिस इज द कॉन्टिनेंटल स्लोप्स अँड द डेप्थ ऑफ दीज झोन इज 200 मीटर्स. एज दीज झोन इज कनेक्टेड विथ लँड. लँडला हा काय असतो कनेक्ट असतो आणि फॅक्टर्स ऑफ द
टेरेस्ट्रियल एनवायरमेंट ऑफ दीज रीजन्स. तर दिस झोन विच इज कॉमनली कॉल्ड एज द नेरिटिक झोन. अंडरस्टँडिंग दिस पॉइंट, येस ऑर नो? हॅलो, येस मॅम. हा, म्हणजे आता आपण काय शिकलं, पेलिजिक रिजन. दिस पेलिक्री रिजन विच डिवाइड्स इनटू टू रिजन्स, फर्स्ट इज द नेरिटिक झोन अँड द सेकंड इज द ओसियानिक झोन. इन द नेरिटिक झोन्स मीन्स इट इज अ शॉलो वॉटर रिजन ऑफ द शोअर विच इज कॉमनली कॉल्ड एज द नेरिटिक झोन. आता दीज झोन इट लाईज टू द कॉन्टिनेंटल शेल्फ. इथं दाखवलेलं आहे डायग्राम मध्ये, कॉन्टिनेंटल शेल्फच्या जवळ असतो हा झोन, म्हणजे कॉन्टिनेंटल शेल्फ विच इज अ ग्रॅज्युअली स्लोप. स्लोप जो आहे तो कसा असतो, ग्रॅज्युअली असतो, ग्रॅज्युअली स्लोप फ्रॉम द शोअर ऑफ द सीज. इट एक्सटेंड्स टू द विड्थ 60 to 240 किलोमीटर अँड डेप्थ ऑफ दिस झोन इज अ 200 meters. दॅट झोन विच इज कॉमनली कॉल्ड एज द नेरिटिक झोन. आता सेकंड टाईप इज द ओसियानिक झोन. आता ओसियानिक झोन्स मीन्स, व्हॉट इज द मीनिंग ऑफ द ओसियानिक झोन्स? इन द ओसियानिक झोन्स इट रेफर्स टू द ओपन सी बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. कॉन्टिनेंटलच्या शेल्फचा खालचा जो आहे रिजन, कॉन्टिनेंटल शेल्फ हा अप्पर साईडला असतो, दिस इज द शो कॉन्टिनेंटल शेल्फ. त्याच्या खालचा हा जो दिसतो एवढा, इथून एवढा भाग, त्याला काय म्हणतो आपण, जनरली एंटायर वॉटर बॉडी रिमेनिंग बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. द डेप्थ ऑफ 200 meters कॉन्स्टिट्यूट द ओसियानिक झोन. इट लाईज द कॉन्टिनेंटल स्लोप. कॉन्टिनेंट बिलो द कॉन्टिनेंटल शेल्फ द कॉन्टिनेंटल स्लोप इज प्रेझेंट विच इज द स्टीप स्लोप बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. कॉन्टिनेंटलच्या खालच्या बाजूचा जो रिजन असतो त्याला आपण म्हणतो कॉन्टिनेंटल स्लोप. दीज आर द कॉन्टिनेंटल स्लोप, दिस इज द कॉन्टिनेंटल स्लोप. अँड जनरली टेरेस्ट्रियल एन्व्हायरमेंट फॅक्टर्स ड्यू टू द इन्फ्लुएन्स ऑफ दीज झोन्स. ह्या झोन मध्ये टेरेस्ट्रियल इन्फ्लुएन्स हा काही जास्त नसतो. आता नेक्स्ट पॉइंट इज द वर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन. वर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन मीन्स इन द वर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन. आता पहिलाच पॉइंट आपण घेतलेला आहे पेलॅजिक झोन्स विच डिवाइड्स इन टू नेरिटिक झोन आणि ओसियानिक झोन्स. आता वर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन मीन्स इट इज अ बेस्ड ऑन द पेनिट्रेशन ऑफ द लाईट. जनरली लाईट दे हॅव पेनिट्रेटेड इन टू द ओसियानिक झोन. इट इज डिवायडेड इन टू 3 strata. त्याच्यामध्ये 3 strata असतात. दी फर्स्ट दे आर द अप्पर युफोटिक झोन, युफोटिक झोन्स, मिडल झोन अँड द लोअर अफोटिक झोन्स. तर युफोटिक झोन्स, मिडल डिसफोटिक झोन, डिसफोटिक झोन अँड युफोटिक झोन इज अ लाइटेड. म्हणजे अप्पर साईडला असतो तो युफोटिक झोन्स असतो. तर दिस इज द युफोटिक झोन, डिसफोटिक झोन अँड अफोटिक झोन्स. पहिला जो आहे तो युफोटिक झोन, मिडल झोन जनरली मिडल झोन डिसफोटिक अँड द थर्ड झोन इज द लोअर साईड अफोटिक झोन. आता दी युफोटिक झोन, युफोटिक झोन्स इट इज अ लाइटेड झोन. इट एक्सटेंड्स टू द डेप्थ ऑफ द 80 meters. 80 meters त्याची काय असते, डेप्थ असते. आता डिसफोटिक झोन्स इट इज अ मिडल झोन्स. इट एक्सटेंड्स फ्रॉम 80 to 200 meters. द डिसफोटिक झोन्स इज प्रेझेंट. आता धिस रिजन दे हॅव कंटेन्ड द डिफ्युज्ड लाईट. इट इज अ धिस लाईट जनरली हायली मॉडिफाईड इन दिस रिजन. अँड द लास्ट लोअर रिजन्स द अफोटिक झोन्स. ए मीन्स अब्सेन्स, अब्सेन्स ऑफ द लाईट. जनरली लाईट इट इज नॉट पेनिट्रेटेड इन टू द अफोटिक झोन्स. द अफोटिक झोन जनरली एक्सटेंड बियॉन्ड 200 meters. लाईट इज कम्प्लिटली अब्सेंट
from this zone, and the name of the zone which is commonly called as the A40 zone. A म्हणजे काय? Absence of the light. The light it is completely absent in these zones, and that zone which is commonly called as the A40 zone. This is the vertical stratifications. And the light generally they have penetrated into the oceanic zones, and they are divided into the three strata. त्याच्यामध्ये तीन स्ट्राटा असतात, अप्पर, मिडल अँड द लोअर. अप्पर इज द युफोटिक झोन, मिडल इज द डिस्पोटिक झोन, अँड द लोअर इज द अफोटिक झोन. अंडरस्टँडिंग दिस पॉइंट, स्ट्रॅटिफिकेशन ऑफ द व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन, येस ऑर नो? हॅलो हॅलो मॅम, हा ऐकताय ना तुम्ही लेक्चर? काय मला काही दिसत नाही तुम्ही, फक्त मी पीपीटी पुढे. पीपीटी दिसते का सगळ्यांना? येस मॅम, पण एकच आहे. हा एकच आहे. हा मग ह्याच्यामध्येच आता दाखवलेले आहेत रिजन्स. ते काय अपोटिक झोन म्हणजे काय? खालचा झोन. वरचा झोन असतो तो त्याला आपण काय म्हणतो? युपोटिक. म्हणजे अप्पर असतो तो युपोटिक, मिडल झोन असतो, मिडल रिजन असतो तो डिस्फोटिक, आणि सगळ्यात शेवटचा असतो लोअर त्याला अफोटिक झोन. म्हणजे सनलाईट वरचा जो सूर्यप्रकाश आहे त्याचा लाईट इज अ पेनिट्रेटेड इन टू द ओसियानिक झोन्स. दीज आर द व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन. अंडरस्टँडिंग दिस पॉइंट. आता नेक्स्ट पॉइंट इज द पिलॅजिक कम्युनिटीज. आता पिलॅजिक कम्युनिटीज म्हणजे बायोटा ऑफ द पिलॅजिक रिजन्स. पिलॅजिक ऑर्गॅनिझम्स आर ब्रॉडली क्लासिफाईड into two groups. ज्यामध्ये दोन ग्रुप्स आहेत. फर्स्ट इज द प्लॅंक्टॉन अँड नेक्टॉन. प्लॅंक्टॉन अँड नेक्टॉन. आता प्लॅंक्टॉन म्हणजे काय? तर प्लॅंक्टॉन इज अ दे आर द पिलॅजिक फ्लोटिंग ऑर्गॅनिझम्स. दे आर मूव्ड बाय द वॉटर करंट. दे कॅनॉट मूव अगेन्स्ट द वॉटर करंट. मोस्ट ऑफ द प्लॅंक्टॉन आर मायक्रोस्कोपिक. म्हणजे प्लॅंक्टॉन्स जनरली द एनिमल्स दे आर सीन इन टू द मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. द प्लॅंक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू टू ग्रुप्स, नेमली फायटो प्लॅंक्टॉन अँड द झू प्लॅंक्टॉन. फायटो प्लॅंक्टॉन मीन्स प्लॅंट लाईक एनिमल्स, अँड द झू प्लॅंक्टॉन मीन्स एनिमल लाईक, विच इज कॉमनली कॉल्ड द झू प्लॅंक्टॉन. आता फर्स्ट इज द फायटो प्लॅंक्टॉन. These are the plant plankton, free floating on the water. They bear chlorophyll. Generally sunlight it is penetrated in that zones, and the large amount of the phytoplanktons are present in the upper regions. Hence they are autotrophs. They are the producers in the aquatic habitat. Phytoplanktons includes algae. Phytoplanktons, the examples of the phytoplankton, algae, various types of the algae, generally blue green algae, brown algae, these are the algae, diatoms and dinoflagellates. These are the examples of the phytoplankton. The next point is the zooplankton. Zooplankton, these are the animal plankton. Generally they are float on the water and move passively with the water currents. They are the heterotrophs. For example, in the zooplankton, the radiolarians, these are the examples of the zooplankton. Foraminiferans, jellyfishes, siphonophores, polychaete worms, copepods, ostracods, amphipods, certain molluscans animals, for example the eggs of the molluscans and larval forms of the molluscans. So these are the zooplankton. The zooplanktons are classified into two ways, namely based on the duration of the life cycle. Kahi animal cha duration ha life cycle cha ha tharavik asto. The duration of the life cycles in the
बेस्ड ऑन देअर साईज, बेस्ड ऑन द ड्युरेशन ऑफ द लाईफ सायकल, झू प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू टू कॅटेगरीज. मग ह्या झू प्लँक्टॉन्स मध्ये त्याच्यामध्ये परत आणखीन दोन कॅटेगरीज असतात. तर ती फर्स्ट कॅटेगरीज इज अ मॅक्रो प्लँक्टॉन. मॅक्रो प्लँक्टॉन्स मीन्स अ टेम्पररी प्लँक्टॉन. जनरली दॅट प्लँक्टॉन्स व्हिच इज कॉमनली कॉल्ड एज द मेरो प्लँक्टॉन्स, अँड द सेकंड इज द परमनंट प्लँक्टॉन, द होलो प्लँक्टॉन. दीज आर द टू कॅटेगरीज आर प्रेझेंट इन टू झू प्लँक्टॉन. झू प्लँक्टॉन मध्ये ह्या दोन कॅटेगरीज असतात. त्यातली पहिली जी कॅटेगरी आहे ते टेम्पररी प्लँक्टॉन असतं, आणि दुसरी कॅटेगरी आहे ती परमनंट प्लँक्टॉन्स. टेम्पररी प्लँक्टॉनला मेरो प्लँक्टॉन म्हणतो आणि परमनंट प्लँक्टॉनला होलो प्लँक्टॉन्स म्हणतो. आता दीज कॅटेगरीज, टू कॅटेगरीज, जनरली इट इज अ बेस्ड ऑन द साईज. झू प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू द टू कॅटेगरीज, नेमली द मॅक्रो प्लँक्टॉन, मायक्रो प्लँक्टॉन अँड द नॅनो प्लँक्टॉन. म्हणजे याच्यामध्ये साईज वरून त्याच्या झू प्लँक्टॉनच्या ह्या क्लासिफिकेशन केलेलं आहे. तर क्लासिफाईड इन टू द थ्री कॅटेगरीज, नेमली मॅक्रो म्हणजे लार्ज, मायक्रो मीन्स स्मॉल, मायक्रो प्लँक्टॉन, मॅक्रो प्लँक्टॉन अँड द नॅनो प्लँक्टॉन. आता फर्स्ट इज द फर्स्ट पॉइंट इज द मॅक्रो प्लँक्टॉन्स. मॅक्रो प्लँक्टॉन्स मीन्स अ टेम्पररी प्लँक्टॉन. आता दीज ऑर्गॅनिझम्स स्पेंड ओनली ए पार्ट ऑफ देअर लाईफ एज द प्लँक्टॉन. फॉर एक्झाम्पल द एग्स अँड लार्वी ऑफ द फॉर एक्झाम्पल ट्रोकोफोर लार्वी, नॉप्लियस, झुईया, मायसिस, मेगॅलोपा, एलिमा, फायलोसोमा, बायपिनारिया, ऍसिडियन टॅडपोल एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द मेरो प्लँक्टॉन. आता दीज मेरो प्लँक्टॉन्स एक्झिबिट द सीझनल व्हेरिएशन्स, सीझनल व्हेरिएशन्स विच आर प्रेझेंट इन द ओशियानिक झोन्स. दे आर अबंडंट ओनली द ड्युरिंग द ब्रीडिंग सीझन. दीज आर द ब्रीडिंग सीझन जनरली प्रेझेंट किंवा लाईफ सायकल जनरली दे हॅव कम्प्लिटेड इन द वॉटर बॉडीज. तर दीज आर द मेरो प्लँक्टॉन मीन्स अ टेम्पररी प्लँक्टॉन. आता नेक्स्ट इज द होलो प्लँक्टॉन. होलो प्लँक्टॉन मीन्स इट इज अ परमनंट प्लँक्टॉन. आता दीज ऑर्गॅनिझम स्पेंड देअर एंटायर लाईफ एज अ प्लँक्टॉन. फॉर एक्झाम्पल सिरॅटियम, फॉर एक्झाम्पल नोटिलस, फॉर एक्झाम्पल व्हेलेला, फॉर एक्झाम्पल फायसेलिया. फायसेलिया जनरली इट इज फाउंड इन टू द मरीन वॉटर. जेली फिश, फॉर एक्झाम्पल वर्म्स, मायसिस, ल्युसिफर, सॅजिटा, साल्पा, डोलिओलम एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द परमनंट प्लँक्टॉन. आता दीज होलो प्लँक्टॉन इट इज कॉमनली कॉल्ड एज द परमनंट प्लँक्टॉन. इन द परमनंट प्लँक्टॉन्स विच आर डिवाइड्स इन टू द मॅक्रो प्लँक्टॉन. मॅक्रो प्लँक्टॉन्स मीन्स दीज आर द लार्ज प्लँक्टॉन विच आर विजिबल टू नेकेड आईज, विच इज कॉमनली कॉल्ड एज द मॅक्रो प्लँक्टॉन. फॉर एक्झाम्पल जेली फिशेस. जेली फिश माहिती आपल्याला, इट इज फाउंड इन टू द मरीन वॉटर अँड दे हॅव सीन इन टू द मरीन वॉटर, इट इज अ नेकेड इन टू द आईज. सॅजिटा, मायसिस, साल्पा एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द मॅक्रो प्लँक्टॉन. आता नेक्स्ट इज द मायक्रो प्लँक्टॉन. मायक्रो प्लँक्टॉन्स जनरली दीज आर द स्मॉल प्लँक्टॉन. दे आर ट्रॅप्ड बाय द प्लँक्टॉन नेट्स. नेटच्या साह्याने आपल्याला हे ॲनिमल्स काय करावे लागतात, पकडावे लागतात. इट इज नॉट सीन इन टू द नेकेड आईज बट मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन जनरली दे आर प्रेझेंट इन टू द मायक्रो प्लँक्टॉन. देअर साईज वेरीज फ्रॉम 0.5 mm टू 3 mm. फॉर एक्झाम्पल क्रस्टेशियन लार्वी. क्रस्टेशियनच्या लार्वी आहेत हे सगळे काय येतात मायक्रो प्लँक्टॉनमध्ये. क्रस्टेशियन लार्वी, डायनोफ्रॅजिलेट्स एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द मायक्रो प्लँक्टॉन. आता थर्ड पॉइंट इज द नॅनो प्लँक्टॉन. नॅनो प्लँक्टॉन्स मीन्स व्हॉट इज द मिनिंग ऑफ द नॅनो प्लँक्टॉन्स. द नॅनो प्लँक्टॉन्स जनरली दीज आर सीन इन टू द मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. दे आर कॅनॉट ट्रॅप्ड इन टू द प्लँक्टॉन नेट्स. बरोबर.
आता नेक्स्ट पॉइंट इज द नॅनो प्लँक्टॉन. नॅनो प्लँक्टॉन्स मीन्स जनरली इन द नॅनो प्लँक्टॉन्स दे आर रेंजिंग इन द साईज फ्रॉम 50 to 60 microns. फॉर एक्झाम्पल्स नॅनो प्लँक्टॉन डाय ॲटम्स युनिसेल्युलर अल्गी एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द नॅनो प्लँक्टॉन. अँड द सेकंड पॉइंट इज द नेक्टॉन्स. नेक्टॉन्स आर द स्विमिंग ॲनिमल्स. दे आर प्रोव्हाइडेड विथ इफिशियंट लोकोमोटरी ऑर्गन्स. ऑल ॲनिमल्स जनरली ऑल ॲनिमल्स अदर दॅन प्लँक्टॉन्स आर इन्क्लुडेड इन टू द नेक्टॉन. फॉर एक्झाम्पल फिशेस, बर्ड्स, मॅमल्स, सिफॅलोपॉड्स एक्सेट्रा. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द नेक्टॉन. नेक्टॉन जनरली दे आर द स्विमिंग ॲनिमल्स अँड दे हॅव प्रोव्हाइडेड विथ इफिशियंट लोकोमोटरी ऑर्गन्स. ऑल ॲनिमल्स अदर दॅन द प्लँक्टॉन्स दे आर इन्क्लुडेड इन टू द नेक्टॉन. फॉर एक्झाम्पल फिशेस, बर्ड्स, मॅमल्स अँड द सिफॅलोपॉड्स. तर दीज आर द टू पॉइंट्स जनरली इन द पिलॅजिक कम्युनिटीज. फर्स्ट पॉइंट इज द प्लँक्टॉन अँड द सेकंड क्लासिफिकेशन ऑफ द नेक्टॉन. अँड जनरली प्लँक्टॉन जनरली दे आर अगेन डिवाइड्स इन टू द फायटोप्लँक्टॉन अँड द झू प्लँक्टॉन्स. तर दिस इज द फर्स्ट पॉइंट दे हॅव कम्प्लिटेड इन द पिलॅजिक रिजन. इन युअर सिलॅबस पिलॅजिक रिजन, बेंथिक रिजन्स अँड इंटरटायडल शोवर्स. शोवर्स तुम्हाला माहिती आहेत, इंटरटायडल सँडी शोवर, मडी शोवर, दीज आर द शोवर्स. आता नेक्स्ट इज द इन धिस टॉपिक मरीन हॅबिटॅट. द स्ट्रॅटी फर्स्ट पॉइंट इज द स्ट्रॅटिफिकेशन ऑफ द मरीन हॅबिटॅट. इन द स्ट्रॅटिफिकेशन ऑफ द मरीन हॅबिटॅट जनरली horizontal stratification, it is broadly divided into two regions, namely pelagic region and benthic region. The in today's lecture the pelagic zone they have completed. In the next lecture generally the benthic regions they have the another regions in your syllabus. These points they have explained. Today's lectures if you any difficulty please ask me. If you understanding these points, zonation of the marine habitat. Yes, ma'am. म्हणजे आता मी तुम्हाला परत एकदा सांगते. पिलॅजिक रिजन्स कन्सिस्ट ऑफ. पिलॅजिक रिजनचा अर्थ काय आहे की एंटायर वॉटर बॉडी ऑफ द सी अबाव द फ्लोअर. सी शोअरला आपण जात असाल काय त्याच्यामध्ये बरेच प्रकार असतात. सी शोअरला म्हणजे जो डेप्थ आहे अँड एन एव्हरेज डेप्थ ऑफ द सी शोअर इज 4000 meters. म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळे झोन्स असतात काय. म्हणजे डीप सी सिस्टीम म्हणलं की त्याच्यामध्ये फार अति समुद्र खोल असतो. मग त्याच्यामध्ये परत आणखीन रिजन्स असतात, तीन स्लोप असतात. आता हा जो सांगितलं तुम्हाला पिलॅजिक रिजन म्हणजे काय, तर पिलॅजिक रिजन्स मीन्स इट इज द एंटायर वॉटर बॉडी ऑफ द सी अबाव द फ्लोअर. आता इन दिस पिलॅजिक रिजन्स दे आर डिवायडेड इन टू टू रिजन्स. या पिलॅजिक रिजन्स मध्ये परत दोन काय असतात, रिजन असतात किंवा दोन झोन असतात. त्यातला पहिला झोन आहे तो नेरिटिक झोन आहे आणि दुसरा झोन आहे तो ओसियानिक झोन आहे. ह्या दोन्हींच्या मध्ये काय फरक आहे, तर नेरिटिक झोन्स म्हणजे काय, तर कशाला म्हणतो आपण नेरिटिक झोन्स, द शॅलो वॉटर रिजन ऑफ द शोअर विच इज कॉमनली कॉल्ड ॲज द नेरिटिक झोन. इथं काय असतं, थोडस पाणी कमी असतं म्हणजे शॅलो वॉटर त्याच्यामध्ये असतं, म्हणून हा नेरिटिक झोन असतो. आता इट लाईज द कॉन्टिनेंटल शेल्फ. हा जो झोन आहे तो जवळ कुठला असतो, तो कॉन्टिनेंटल शेल्फला जवळ असतो. आणि कॉन्टिनेंटल शेल्फ म्हणजे काय, हा जो ग्रॅज्युअली स्लोप दिसतोय तुम्हाला, नंतर त्याच्यानंतर थोडासा स्लोप मोठा झालेला आहे, त्याच्यानंतर परत खाली खोल गेलेला आहे. तर हे जी ही बाजू दिसते आपल्या चित्रामध्ये, तुम्हाला डायग्रॅम्समध्ये पहिला अप्पर सरफेस आहे तो कॉन्टिनेंटल शेल्फ, दुसरा जो आहे रिजन त्याला आपण कॉन्टिनेंटल स्लोप म्हणतो, आणि तिसरा जो आहे तो कंपेन्सेशन लेवल. तर कॉन्टिनेंटल
शेल्फ विच इज अ ग्रॅज्युअली स्लोप ऑफ द शोअर इन टू द सी. इट एक्सटेंड्स टू द विड्थ. याची साधारण विड्थ किती असते तर 60 to 40 kilometers अँड डेप्थ इज 200 meters. इथं दिलेलं आहे बघा 0 to 200 meters दीज अ लेवल्स विच इज प्रेझेंट इन टू द नेरिटिक झोन्स. आता सेकंड इज द ओसियानिक झोन्स. हा इथून एवढा सगळा दिसतो तो कसा आहे ओसियानिक झोन. ओसियानिक झोन्स मीन्स इट रेफर्स टू द ओपन सी बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. कॉन्टिनेंटल शेल्फच्या खालच्या बाजूला असतो हा स्लोप, तर कॉन्टिनेंटल स्लोप त्याला म्हणतो आपण. म्हणजे डेप्थ बियॉन्ड द डेप्थ ऑफ द 200 meters. म्हणजे 200 meter ही वरती लेवल असते, 200 खालची जी लेवल आहे त्याला कॉन्टिनेंटल काय म्हणतो आपण स्लोप म्हणतो. विच इज अ स्लीप म्हणजे स्टीप स्लोप बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. कॉन्टिनेंटल शेल्फ हा थोडासा स्लोप आहे पण हा जो संपूर्ण स्लोप आहे त्याला काय म्हणतो आपण कॉन्टिनेंटल स्लोप. इट इज अ स्टीप स्लोप बियॉन्ड द कॉन्टिनेंटल शेल्फ. तर दीज आर द डिफरन्स बिटवीन नेरिटिक झोन अँड द ओसियानिक झोन. हे दोन झोन्स आहेत नेरिटिक झोन्स अँड द ओसियानिक झोन्स. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन. व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन म्हणजे काय, जनरली इट इज अ बेस्ड ऑन द पेनिट्रेशन ऑफ द लाईट. लाईट जनरली दे हॅव पेनिट्रेटेड इन टू द सी शोअर्स. ज्या वेळेला समुद्रामध्ये समुद्राची हे जे आहे पाणी आहे त्याच्यामध्ये लाईट जनरली दे हॅव पेनिट्रेटेड. म्हणजे ओसियानिक झोन्स, दीज ओसियानिक झोन्स दे हॅव डिव्हायडेड इन टू द 3 strata. त्याच्यामध्ये परत 3 strata असतात. अप्पर लेयर असतो त्याला म्हणतो युफोटिक झोन्स, मिडल लेयर असतो त्याला डिस्फोटिक झोन म्हणतो, आणि लोअर रिजन आहे त्याला काय म्हणतो आपण अफोटिक झोन. म्हणजे लाईट जनरली दे हॅव इझिली पेनिट्रेटेड इन टू द युफोटिक झोन. युफोटिक झोन्स मध्ये लार्ज अमाऊंट ऑफ द ॲनिमल्स दे हॅव सीन इन टू द युफोटिक झोन. युफोटिक झोन अँड नेक्स्ट मिडल झोन इज द डिस्फोटिक झोन. डिस्फोटिक झोन मध्ये लाईट पेनिट्रेटेड होते पण पहिल्यापेक्षा जास्त होत नाही, थोडीशी कमी प्रमाणामध्ये होते. आणि अफोटिकचा अर्थ काय, ए मीन्स अब्सेन्स. लाईट जनरली इट इज अ कम्प्लिटली अब्सेंट इन टू द अफोटिक झोन. म्हणजे हे 3 काय आहेत झोन्स आहेत काय, किंवा डिस्फोटिक म्हणजे अप्पर लेयर असतो तो युफोटिक झोन असतो, मिडल लेयर असतो तो डिस्फोटिक झोन, आणि लोअर लेयर आहे त्याला अफोटिक झोन असतो. म्हणजे अफोटिक म्हणजे आता ह्या लेयर मध्ये कसं फॉर्म झालेलं आहे, तर पहिला जो आहे झोन युफोटिक झोन्स इन द लाईट जनरली दे हॅव इझिली पेनिट्रेटेड. पण या युफोटिक झोन मध्ये डेप्थ किती असते 80 meters, 80 meterची डेप्थ असते. नंतर दुसरा जो असतो तो डिस्फोटिक झोन्स. डिस्फोटिक झोनची जी डेप्थ आहे ती 80 to 200 meters असते. आता दिस रिजन जनरली दे हॅव डिफ्यूज लाईट. ह्याच्यामध्ये डिफ्यूज लाईट जनरली लाईट इज हायली मॉडिफाईड इन टू दिस रिजन. आता थर्ड इज द लोअर रिजन्स इज अफोटिक झोन्स. अफोटिक झोन जनरली दे हॅव एक्सटेंड बियॉन्ड द 200 meters. म्हणजे 80 to 200 आणि 200 खालची जी डेप्थ आहे ती कुठली असते अफोटिक झोन. आता इन दिस अफोटिक झोन्स लाईट इज कम्प्लिटली अब्सेंट अँड बियॉन्ड द डेप्थ म्हणजे बिलो द 200 meters अफोटिक झोन इज प्रेझेंट. तर दीज आर द 3 झोन्स आर प्रेझेंट इन टू द व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन ड्यू टू द पेनिट्रेशन ऑफ द लाईट. आता पिलॅजिक कम्युनिटी दुसरा पॉइंट मी काय सांगितला. फर्स्ट पॉइंट इज द स्ट्रॅटिफिकेशन ऑफ द मरीन हॅबिटॅट, आणि नंतरचा पॉइंट आहे व्हर्टिकल स्ट्रॅटिफिकेशन, आणि तिसरा पॉइंट आहे पिलॅजिक कम्युनिटीज. आता पिलॅजिक कम्युनिटीज म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे बायोटा ऑफ द कम्युनिटीज. तर पिलॅजिक ऑर्गॅनिझम्स जनरली दे हॅव ब्रॉडली क्लासिफाईड इन टू 2 groups. त्याच्यामध्ये 2 groups असतात प्लॅंक्टॉन आणि नेक्टॉन. आता ह्या प्लॅंक्टॉन्स म्हणजे काय, प्लॅंक्टॉन्स आर द पिलॅजिक
फ्लोटिंग ऑर्गॅनिझम्स. दे आर मूव्ड बाय द वॉटर करंट. वॉटर करंट त्याच्यामध्ये असतात. दे कॅनॉट मूव्ह अगेन्स्ट द वॉटर करंट. मोस्ट ऑफ द प्लँक्टॉन्स आर मायक्रोस्कोपिक. प्लँक्टॉन हे काय असतात? मोस्टली मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. जनरली ॲनिमल जनरली दे हॅव सीन इन टू द मायक्रोस्कोप. द प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू टू ग्रुप्स. परत ह्या प्लँक्टॉन्स मध्ये दोन ग्रुप्स असतात. कोणते दोन ग्रुप्स असतात? फायटो प्लँक्टॉन आणि झू प्लँक्टॉन. फायटो प्लँक्टॉन म्हणजे काय? प्लांट लाईक रिजन्स. आणि झू प्लँक्टॉन्स मीन्स ॲनिमल लाईक. त्याला आपण झू प्लँक्टॉन. आता फायटो प्लँक्टॉन्स म्हणजे प्लांट लाईक प्लँक्टॉन्स. जनरली प्लांट्स जनरली दे आर फ्री फ्लोटिंग ऑन द वॉटर. दे बिअर द क्लोरोफिल. क्लोरोफिल असतात म्हणजे ड्यू टू द ड्युरिंग द फोटोसिंथेसिस द क्लोरोफिल जनरली प्रेझेंट इन टू द प्लांट्स. हेन्स दे आर ॲटोट्रॉप्स. ॲटोट्रॉप्स म्हणजे काय? की जनरली सेल्फ ट्रॉफिकेशन्स विच आर प्रेझेंट इन टू दीज प्लांट्स. दे आर द प्रोड्युसर्स इन द ॲक्वॅटिक हॅबिटॅट. म्हणजे फायटो प्लँक्टॉन इन्क्लूड्स अल्गी, डायटम्स अँड द डायनोफ्लॅजिलेट्स. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द फायटो प्लँक्टॉन. आता झू प्लँक्टॉन. झू प्लँक्टॉन म्हणजे काय? ॲनिमल प्लँक्टॉन त्याला म्हणतो. म्हणून त्याला म्हणतो झू प्लँक्टॉन. आता फ्लोटिंग ऑफ द वॉटर किंवा मूव पॅसिवली जनरली विथ द वॉटर करंट्स. आता झू प्लँक्टॉन्स द सो मेनी एक्झाम्पल्स आर प्रेझेंट इन टू द झू प्लँक्टॉन्स. रेडिओलारियन्स, फोरॅमिनिफेरन्स, जेली फिशेस, पॉलिचिट वर्म्स, पॉपी पॉड्स, ऑस्ट्रॅकॉड्स, एम्पी पॉड्स, सर्टन मलुस्कन एग्स अँड लार्वल फॉर्म्स. दीज आर कलेक्टिव्हली विथ इच अदर टू फॉर्म द झू प्लँक्टॉन. आता इन दी झू प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू टू वेज, नेमली बेस्ड ऑन द ड्युरेशन ऑफ द लाईफ सायकल. ड्युरेशन ऑफ द लाईफ सायकल्स क्लासिफाईड. द लाईफ सायकल बेस्ड ऑन देअर साईज, बेस्ड ऑन द ड्युरेशन ऑफ द लाईफ सायकल. आता झू प्लँक्टॉन्स, ह्या झू प्लँक्टॉन्स मध्ये परत क्लासिफिकेशन होऊन त्याच्यामध्ये दोन कॅटेगरीज फॉर्म होतात. दीज आर द टू कॅटेगरीज आर प्रेझेंट. फर्स्ट कॅटेगरीज इज द टेम्पररी प्लँक्टॉन अँड द नेक्स्ट इज द परमनंट प्लँक्टॉन. म्हणजे परमनंट प्लँक्टॉन आणि टेम्पररी प्लँक्टॉन ह्या दोन कॅटेगरीज आहेत बेस्ड ऑन द साईज. झू प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू थ्री कॅटेगरीज. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये झू प्लँक्टॉन्स जनरली दे हॅव क्लासिफाईड इन टू द टू कॅटेगरी. त्याच्यामध्ये दोन कॅटेगरीज असतात. एक जी कॅटेगरी आहे ती टेम्पररी प्लँक्टॉन असते, दुसरी कॅटेगरी आहे ती परमनंट प्लँक्टॉन असते. पण ह्या दोन कॅटेगरी कशावरून पडलेल्या असतात? तर बेस्ड ऑन द साईज. आणि त्याच्यानंतर परत झू प्लँक्टॉन्स आर क्लासिफाईड इन टू द थ्री कॅटेगरीज, नेमली द मॅक्रो प्लँक्टॉन, मायक्रो प्लँक्टॉन आणि नॅनो प्लँक्टॉन. ह्या तीन कॅटेगरीज परत आणखीन काय केल्या? झू प्लँक्टॉन मध्ये टाकलेले आहेत. आवाज येतोय का? हॅलो हॅलो. येस मॅम. हा येस मॅम. हा मी आता रिपिटेशन घेतलेलं आहे सगळ्याचा, गोषवारा घेते आहे. समजतंय का तुम्हाला का नाही समजत? समजतंय मॅम. हा आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय मिरो प्लँक्टॉन. मिरो प्लँक्टॉनचा अर्थ काय आहे? टेम्पररी प्लँक्टॉन. आणि होलो प्लँक्टॉन जनरली परमनंट प्लँक्टॉन. हे दोन कॅटेगरीज आहेत, टेम्पररी प्लँक्टॉन आणि परमनंट प्लँक्टॉन. त्याच्यातले एक्झाम्पल्स सगळे सांगायचे. आणि नंतरचे जी झू प्लँक्टॉन मध्ये परत तीन प्रकार पडतात. मॅक्रो म्हणजे लार्ज, मायक्रो मीन्स स्मॉल. मायक्रो प्लँक्टॉन म्हणजे काय? स्मॉल प्लँक्टॉन. मॅक्रोचा अर्थ काय? की मायक्रोपेक्षा थोडं मोठं, म्हणून त्याला म्हणतो मॅक्रो प्लँक्टॉन. आणि नॅनो प्लँक्टॉन. नॅनो प्लँक्टॉन म्हणजे काय? इट इज अ मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. दे आर कॅनॉट ट्रॅप्ड इन टू द प्लँक्टॉन नेट्स. प्लँक्टॉन नेट असतं. काही ॲनिमल्स जर समजा आपल्याला पाण्यामधले पाहायचे असतील तर त्यासाठी नेटचा वापर करून उपयोग करू शकतो आपण. नेटच्या साह्यानं ते काय केलं जातं? ॲनिमल्स पकडले जातात आणि ते उघड्या डोळ्याने दिसू शकत नाही. मग ते काय करतात? हे जे ॲनिमल्स वॉटर आणलेलं असतं त्याचं अनालिसिस आपण लॅबोरेटरीमध्ये केलं जातं. म्हणून ह्या तीन कॅटेगरी जनरली दे आर प्रेझेंट इन टू द झू प्लँक्टॉन. मॅक्रो प्लँक्टॉन्स म्हणजे लार्ज प्लँक्टॉन. त्यालाच आपण मॅक्रोचाच अर्थ लार्ज.
व्हिजिबल टू नेकेड आय, ह्या नेकेड आईने आपल्याला दिसू शकतात म्हणून त्याला मॅक्रो प्लॅंक्टन म्हणतात. फॉर एक्झाम्पल जेली फिश, जेली फिश आपल्याला पाहिलेला आहे उघड्या डोळ्याने दिसतो. सॅजिटा, मायसी, साल्पा हे जे अॅनिमल्स आहेत हे आपल्याला मॅक्रो प्लॅंक्टन मध्ये येतात. मायक्रो प्लॅंक्टॉन्स म्हणजे काय की क्रस्टेशियन लार्वी असतील तर दिस इज अ मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. मायक्रो म्हणजे काय स्मॉल प्लॅंक्टॉन आणि दे आर ट्रॅप्ड इन टू द प्लॅंक्टॉन नेट्स. प्लॅंक्टॉनसाठी हे नेट वापरलं जातं आणि त्याच्यामधून हे अॅनिमल म्हणजे देअर साईज व्हेरीज फ्रॉम, त्याचा साईज साधारण त्या अॅनिमलचा किती असू शकतो तर 0.5 mm to 3 mm हा साईज आहे क्रस्टेशियन लार्वी आणि डायनो फ्लॅजिलेट एक्सेट्रा. आता नॅनो प्लॅंक्टॉन, नॅनो प्लॅंक्टॉन्स म्हणजे काय तर दीज आर मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशन. अॅनिमल जनरली दे आर सीन इन टू द मायक्रोस्कोप अँड दे कॅनॉट बी ट्रॅप्ड बाय द प्लॅंक्टॉन नेट्स. प्लॅंक्टॉन नेट इट इज नॉट अ यूज. आता इन दीज नॅनो प्लॅंक्टॉन रेंजिंग फ्रॉम द साईज, साईज ऑफ द नॅनो प्लॅंक्टॉन इट इज अ मेजर अबाउट 5 to 60 micron. फॉर एक्झाम्पल डायटम्स, युनिसेल्युलर अल्गी एक्सेट्रा. आता नेक्स्ट पॉइंट इज द नेक्टॉन्स. नेक्टॉन्स म्हणजे काय तर स्विमिंग अॅनिमल्स असतात. दे आर प्रोव्हाइडेड विथ द इफिशियंट लोकोमोटरी ऑर्गन्स. लोकोमोटरी ऑर्गन्स तुम्हाला माहिती आहेत आता पॅरामोशियम, इन विच लोकोमोटरी ऑर्गन्स आर प्रेझेंट पॅरामोशियम. फॉर एक्झाम्पल अमीबा. लोकोमोटरी ऑर्गन्स म्हणजे काय, कशाला म्हणतो आपण लोकोमोटरी ऑर्गन्स? काही अॅनिमल्स मध्ये लोकोमोटरी ऑर्गन जनरली दे आर प्रेझेंट. फिशेस, बर्ड्स, मॅमल्स, सिफॅलोपॉड्स. हॅलो, समजते का? हॅलो, येस मॅम. हा, तर नेक्टॉन्स आर स्विमिंग अॅनिमल्स. दे आर प्रोव्हाइडेड विथ इफिशियंट लोकोमोटरी ऑर्गन्स आणि ऑल अॅनिमल्स अदर दॅन प्लॅंक्टॉन्स आर इन्क्लुडेड इन द नेक्टॉन. नेक्टॉन मध्ये हे अदर म्हणजे प्लॅंक्टॉन सोडून बाकीचे जे अॅनिमल्स आहेत ते सगळे काय येतात नेक्टॉन मध्ये येतात. त्याची नेक्टॉनचे एक्झाम्पल्स आहेत बर्ड्स असतील, मॅमल्स असतील, सिफॅलोपॉड्स असतील एक्सेट्रा. तर दीज आर द पेलॅजिक झोन. एक झोन मी कम्प्लीट केलेला आहे, काय समजते का? आता दुसरा झोन आहे म्हणजे मरीन हॅबिटॅट मध्ये हे दोन मेन झोन असतात, पिलॅजिक झोन आणि बेंथिक रिजन. तर बेंथिक रिजन म्हणा किंवा झोन म्हणा, आणि पिलॅजिक झोन मध्ये परत दोन असतात सब डिव्हिजन त्याच्यामध्ये असतं, नेरिटिक झोन आणि ओसियानिक झोन. तुमच्या सिलेबस मध्ये पिलॅजिक रिजन दिलेलं आहे, पिलॅजिक झोन दिलेला आहे. हॅलो मॅम. हॅलो, आवाज येत नाहीये मॅमचा. मे बी परत लाईट गेली असेल. नुसती लेफ्ट होऊ नको, लेक्चर रेकॉर्ड होते म्हणजे कोणीच होऊ नको. हो.
हॅलो अर्पिता. येस सर. आवाज येते का? हा सर. हो सर. आता लेक्चर कोणता आहे तुमचं? आता एक्वाटिक वर झाला लेक्चर. बोलते मॅडम च ना? आता एंडोक्राइनोलॉजीचे टॉपिक घेतो. हॅलो हॅलो. चालेल सर. सर ओके. तेजू मला स्क्रीनशॉट पाठव बर का. हॅलो हॅलो. हो मॅडम पाठव. हा पाठव. हे यादव सरांचे लेक्चर झाल्यानंतर मग आता ह्यानंतर यादव सरांचं लेक्चर आहे तुमचं काय ते घेणार आहेत. चालेल ओके. थँक्यू मॅम. हा हा थँक्यू.
हॅलो अर्पिता, आवाज येतोय का? आवाज येतोय? हॅलो, स्लाइड दिसते का? येस सर. काय लिहिलंय? दिसते. काय लिहिलंय? पॅनक्रियाज. हा, पॅनक्रियाज एंडोक्राइन ग्लँड आहे की एक्झोक्राइन ग्लँड आहे? बोथ. बोथ, येस. पॅनक्रियाज कंप्राइजेस बोथ द एक्झोक्राइन अँड एंडोक्राइनल टिश्यू. एंडोक्राइनल पार्ट इज represented by the islets of Langerhans. Means endocrine part, it is called islets of Langerhans. And exocrine part constitutes acini. Now that exocrine part secretes enzyme, and their secretion carried with the help of duct, and hence it is called exocrine part. Second part of pancreas is islets of Langerhans. Islets of Langerhans secretes hormones like insulin, glucagon, and their secretion, it is directly poured into the bloodstream. Means endocrine gland means without duct, their secretion, it is carried directly into the bloodstream, and hence islets of Langerhans is endocrine part. Pancreas is mixed gland, both exocrine as well as endocrine. Do you understand meaning of exocrine and endocrine? Hello? Hello? Arpita? Yes, sir. Yes, sir. Aiku yete na? Sir, aavaz. Ho yete, sir. काय होतोय? कट होतोय, ब्रेक होतोय, आवाज क्लिअर येत नाहीये. आता येतोय का? ऐकू ऐक. ही स्लाइड दिसते का? हॅलो, स्लाइड दिसते? हा. आता पहिले फर्स्ट सेंटेन्स काय आहे? पॅनक्रियास कंप्राइजेस बोथ एक्झोक्राइन अँड एंडोक्राइन टिश्यू. Exocrine means their secretion carried with the help of duct. In pancreas, acini is exocrine tissue. In pancreas, islets of Langerhans is endocrine tissue. Why it is called endocrine? Because their secretion carried directly into the bloodstream. For secretion, there is no duct to carry their secretion, and hence it is called endocrine tissue. Exocrine means their secretion carried with the help of duct. In pancreas, acini is exocrine part, and islets of Langerhans is endocrine part. Endocrinal part is represented by the islets of Langerhans, which arise from endodermal lining of embryonic foregut. Islets of Langerhans, it arises from endodermal lining of embryonic foregut. Their distribution, means distribution of islets of Langerhans and arrangement, however, varies in different adults of the different groups. Now see, here is exocrine part. Now this is the exocrine part, and here is islets of Langerhans. Now these islets of Langerhans constitute endocrine part, and this is exocrine part. Exocrine part, it is called acini. It secretes enzymes, and their secretion carried with the help of duct.
on the other hand, islets of Langerhans. Langerhans is a name of scientist who discovered the cells. Cells under microscope look like islets, and hence name given islets of Langerhans. Now these islets of Langerhans arise from endodermal lining of embryonic foregut. Their distribution and arrangement, however, varies in different groups of fishes. Samanla? Hello? Hello? Hello, sir. Hello. Yes, sir. Yes, sir. Hello. Next slide is, pancreas comprise both endocrine and exocrine tissue. Endocrinal part represented by islets of Langerhans, which arise from endodermal lining of embryonic foregut. Means islets of Langerhans originates from foregut. Their distribution, their arrangement, however, varies in different groups of fishes. For example, in lamprey, islets aggregate to form small masses in liver and in intestinal wall. म्हणजे लॅम्प्रे मध्ये आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स कसे असतात, तर ते ऍग्रिगेट मध्ये असतात आणि काय तयार होत, तर स्मॉल मासेस इन लिव्हर अँड इंटेस्टिनल वॉल. मीन्स लॅम्प्रे मध्ये जे आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स असतात त्या कुठं असतात, लिव्हर मध्ये आणि इंटेस्टिनल वॉल मध्ये. हॅक फिशेस मध्ये कसे असतात आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स, तर दे फॉर्म थिकनिंग ऍट द डिस्टल एंड ऑफ बाइल डक्ट. बाइल डक्टच्या डिस्टल एंडला जे थिकनिंग असत कुणामध्ये, हॅक फिशेस मध्ये, त्याला आपण एंडोक्राइन पार्ट म्हणतोय. कॉन्ट्रॅक्टिस मध्ये एक्झोक्रिनल आणि एंडोक्रिनल पार्ट टुगेदर फॉर्म्स कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर. म्हणजे कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर कुणामध्ये तयार होतंय, कॉन्ट्रॅक्टिस. कॉन्ट्रॅक्टिस कुणाला म्हणतो आपण, कार्टिलेजिनस फिशेसला म्हणतो. ऑस्टेक्टिस कुणाला म्हणतो, तर बोनी फिशेसला म्हणतो. कॉन्ट्रॅक्टिस कुणाला म्हणतो, कार्टिलेजिनस फिशेसला म्हणतो. इन कॉन्ट्रॅक्टिस एक्झोक्रॅनल अँड एंडोक्रॅनल पार्ट ऑफ पॅनक्रियास टुगेदर फॉर्म्स कॉम्पॅक्ट टिश्यू. ऑस्टेक्टिस मध्ये कसं आहे, ऑस्टेक्टिस मध्ये पॅनक्रियाज इज जनरली कॉम्पॅक्ट ऍज वेल ऍज डिफ्युज्ड. आणि म्हणून आपण म्हणताना काय म्हणतोय, तर देअर डिस्ट्रीब्युशन अँड अरेंजमेंट इज व्हेरिएबल. हाउएव्हर व्हेरीज इन अडल्ट ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस. लॅम्प्रे मध्ये आयलेट्स ऍग्रिगेट टू फॉर्म स्मॉल मासेस इन लिव्हर अँड इन इंटेस्टिनल वॉल. हॅक फिशेस मध्ये काय होत, थिकनिंग तयार होत कुठं, ऍट द डिस्टल एंड ऑफ द बाइल डक्ट. कॉन्ट्रॅक्टिस म्हणजे काय, तर कार्टिलेजिनस फिशेस, ज्यामध्ये एक्झोक्रॅनल आणि एंडोक्रॅनल पार्ट ऑफ पॅनक्रियास टुगेदर फॉर्म्स कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर तयार होत. आणि एंडोक्रॅनल सेल्स असतात दॅट लाय इन इपिथेलियम ऑफ बाइल डक्ट अँड इन द आयलेट्स. दीज आर डिस्टिंग्विश्ड इन टू थ्री टाइप्स. तीन प्रकारच्या सेल्स असतात, ए बी आणि डी टाईप. या सर्वच्या सर्व ग्रॅन्युलर सेल्स असतात. ए म्हणजे अल्फा सेल, बी म्हणजे बीटा सेल आणि डी म्हणजे डेल्टा सेल. ए मीन्स अल्फा सेल. अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन. बीटा सेल और बी सेल सिक्रेट इन्सुलिन. And D cell whose function is not clear. समजलं काय सांगितलं ते? हॅलो. यस सर. कॉन्ट्रॅक्टिस म्हणजे काय, कार्टिलेजिनस फिशेस. कार्टिलेजिनस, कार्टिलेजिनस फिशेस म्हणजे कार्टिलेजिनस फिशेस मध्ये. ऑस्टेक्टिस म्हणजे बोनी फिशेस. तर कॉन्ट्रॅक्टिस मध्ये एक्झोक्रिनल आणि एंडोक्रिनल पार्ट असतो पॅनक्रियाचा. आणि हा एक्झो आणि एंडो मिळून काय तयार होत, कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर तयार होत. हे कॉम्पॅक्ट स्ट्रक्चरलाच आपण काय म्हणतो,
एंडोक्रिनल सेल त्या कुठं असतात? इपिथेलियम ऑफ बाइल डक्ट अँड इन आयलेट्स. म्हणजे या ज्या आयलेट्स ऑफ लँगर हॅन्स असतात त्या लिव्हर मध्ये असतात, काही फिश मध्ये इंटेस्टिनल वॉल मध्ये असतात, लॅम्प्रे मध्ये, बाइल डक्टच्या डिस्टल एंडला असतात, कुणामध्ये? हॅग फिशेस मध्ये. कॉन्ट्रॅक्टिस मध्ये हे कसं स्ट्रक्चर तयार होतं? कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर तयार होतं. मग याच्यामध्ये दोन तीन प्रकारच्या सेल्स असतात. कोणत्या तीन प्रकारच्या सेल्स? ए, बी आणि डी. या ग्रॅन्युलर सेल्स असतात. अल्फा सेलला आपण काय म्हणतो? ए सेल म्हणतो. अल्फा सेल काय सिक्रेट करतात? ग्लुकॅगॉन. बीटा सेलला काय म्हणतो आपण? बी सेल. बीटा सेल काय सिक्रेट करतात? इन्सुलिन. आणि डी सेलचं फंक्शन इज नॉट क्लिअर. इन ऑस्टेक्टिस म्हणजे इन बोनी फिशेस, पॅनक्रियाज इज जनरली कॉम्पॅक्ट एज वेल एज डिफ्यूज स्ट्रक्चर. कॉन्ट्रॅक्टिस मध्ये कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर आहे, ऑस्टेक्टिस मध्ये कॉम्पॅक्ट एज वेल एज डिफ्यूज. इट ऑकर्स इन द फॉर्म ऑफ स्मॉल पॅचेस. म्हणजे ऑस्टेक्टिस मध्ये पॅनक्रियाज कशा स्वरूपात आहे? तर स्मॉल पॅचेसच्या स्वरूपात आहे. आणि त्याचं जे डिस्ट्रीब्युशन असतं ते कुठं असतं? डिस्ट्रीब्युटेड थ्रॉट बॉडी कॅव्हिटी एज इन एसिपेन्सार अँड अमिया. एसिपेन्सार आणि अमिया या दोन फिश मध्ये पॅनक्रियाज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ स्मॉल पॅचेस अँड दॅट आर डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द बॉडी कॅव्हिटी. अमंग टिलिओस्ट आयलेट्स मे ऑकर सेपरेटली ऑर इन असोसिएशन विथ एक्झोक्रेनल सेल्स. म्हणजे टिलिओस्ट मध्ये आयलेट्स ऑफ लँगर्स अँड सेपरेट असतात, किंवा काही टिलिओस्ट मध्ये दॅट आयलेट्स ऑफ लँगर हॅन्स असोसिएट विथ एक्झोक्रिनल सेल्स. समजलं काय सांगेल ते? हॅलो. येस सर. म्हणजे थोडक्यात काय सांगायचं आहे, डिस्ट्रीब्युशन आणि अरेंजमेंट कशी आहे? फेरी आहे. फेरी इज इन अडल्ट ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस. म्हणजे अरेंजमेंट किंवा डिस्ट्रीब्युशन हे फिक्स्ड नाही. प्रत्येक फिश मध्ये आयलेट्स ऑफ लँगर हॅन्स डिस्ट्रीब्युशन वेगळं असते, त्याचे अरेंजमेंट वेगळे असते. काही फिश मध्ये लिव्हर मध्ये आहेत, काही फिश मध्ये इंटेस्टिनल वॉल मध्ये आहेत, काही फिश मध्ये डिस्टल एंड ऑफ बाइल डक्ट मध्ये आहे. मग याचं अरेंजमेंट कॉम्पॅक्ट स्वरूपात असतं किंवा याचं अरेंजमेंट डिफ्यूज स्वरूपात असतं. काही वेळेला या आयलेट्स ऑफ लँगर हॅन्स कसे असतात? सेपरेट असतात, किंवा काही वेळेला दे आर इन असोसिएशन विथ एक्झोक्रिनल सेल्स. तर काय लक्षात ठेवायचं? अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन, बीटा सेल सिक्रेट इन्सुलिन, आणि डेल्टा सेल हुज फंक्शन इज नॉट क्लिअर. समजलं काय सांगितलं ते? काय सांगितलं सांगा? अल्फा सेल काय सिक्रेट करतात? म्हणा अल्फा सेल काय सिक्रेट करतात? ग्लुकॅगॉन. अगदी बरोबर. बीटा सेल काय सिक्रेट करतात? इन्सुलिन. हे दोन्ही काय आहेत? हे दोन्ही काय आहेत सांगा? हार्मोन्स आहेत नाही का? काय हार्मोन्स आहेत? हा, कोणती दोन हार्मोन? ग्लुकॅगॉन अँड इन्सुलिन. तर ग्लुकॅगॉन कोणत्या सेल पासून सिक्रेट होत? अल्फा सेल पासून. आणि बीटा सेल पासून काय तयार होत? इन्सुलिन. पण डेल्टा सेल्स आपल्याला फंक्शन माहित आहे का? नाही. म्हणजे आता एवढं लक्षात ठेवायचं, डिस्ट्रीब्युशन अँड अरेंजमेंट इज हाउएव्हर व्हेरीज इन अडल्ट ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस. म्हणजे काही फिश मध्ये स्मॉल मासच्या स्वरूपात आहे, ते लिव्हर मध्ये असेल किंवा इंटेस्टिनल वॉल मध्ये असेल. एक्झाम्पल आहे लॅम्प्रे. हॅग फिशेस मध्ये आयलेट्स ऑफ लँगर हॅन्स कसे असतात? तर थिकनिंगच्या स्वरूपात असतात. कुठं असतात? तर ऍट द डिस्टल एंड ऑफ बाइल डक्ट. आता दोन प्रकारचे आपण फिशेस पाहतोय, एक म्हणजे कार्टिलेजिनस
आणि दुसरा टाइप आहे तो बोनिफिशेसचा. कार्टिलेजिनसला आपण काय म्हणतोय, कॉन्ट्रॅक्टिस म्हणतो, आणि बोनिफिशला आपण काय म्हणतो, ऑस्टेक्टिस म्हणतो. तर कॉन्ट्रॅक्टिस मध्ये एक्झोक्राईन आणि इंडोक्राईन पार्ट हा जो पॅनक्रियाचा असतो तो टुगेदर फॉर्म कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर. पण ऑस्टेक्टिस मध्ये काय आहे, तर कॉम्पॅक्ट पण आहे आणि डिफ्युज्ड पण आहे. तर या कॉम्पॅक्ट आणि डिफ्युज्ड पॅनक्रियाच्या स्ट्रक्चर मध्ये आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स आहेत. आयलेट्स म्हणजे आपण मराठी त्याला बेट म्हणतो. हे जे बेट का म्हटलं याला, तर लँगरहॅन्स या सायंटिस्टनी ज्या वेळेला या सेल्स मायक्रोस्कोप खाली पाहिल्या त्यावेळी त्यांना आयलेट सारख्या दिसल्या आणि त्यांनी शोधल्या त्या सेल्स, म्हणून त्याला त्यांनी त्यांचं नाव दिलेलं आहे. हे लँगरहॅन्स हे सायंटिस्टचं नाव आहे. नेम इट इज गिव्हन बिकॉज सेल इट इज डिस्कवर्ड बाय लँगरहॅन्स अँड दॅट सेल अंडर मायक्रोस्कोप लुक्स लाईक आयलेट्स अँड हेन्स इट इज कॉल्ड आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स. अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन, बीटा सेल सिक्रेट इन्सुलिन. समजलं तुम्हाला? येस सर. नेक्स्ट स्लाइड दाखव. आता सिप्रिनस मृगल आणि लेबिओस्पेसिस यामध्ये आयलेट्स कसे असतात, सेपरेटली असतात. फाउंड इन द वॉल ऑफ एलिमेंटरी कॅनाल मिसेंट्रीज अँड बाइल डक्ट. म्हणजे या सेल्स कुठे असतात पहा, बाइल डक्ट मध्ये पण असतात, लिव्हर मध्ये पण असतात, एलिमेंटरी कॅनाल मध्ये सुद्धा असतात. आणि म्हणून याचं डिस्ट्रीब्युशन आणि अरेंजमेंट कसे असते, फेरिएबल असते. फेर इज इन द अडल्ट ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस. सिप्रिनस मृगल आणि लेबिओ या दोन स्पेसिस मध्ये आयलेट्स आर सेपरेटली फाउंड इन द वॉल ऑफ एलिमेंटरी कॅनाल मिसेंट्रीज अँड बाइल डक्ट. पॅनक्रियाज एज ए डेफिनाइट कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर लाय बिटवीन लिव्हर लोब्स ऑफ लार्ज नंबर ऑफ फिशेस. याचं एक्झाम्पल आहे क्लॅरियस. क्लॅरियस मध्ये हे जे आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स असतात ते जे स्ट्रक्चर आहे ते कसं असतं, कॉम्पॅक्ट असतं आणि लाईज बिटवीन लिव्हर लोब्स इन क्लॅरियस. पॅनक्रॅटिक आयलेट्स ऑफ टिलिओस्ट इट इज डिस्टिंग्विशेबल इन टू युज्युअल थ्री टाइप्स. म्हणजे टिलिओस्ट मध्ये तीन प्रकारच्या सेल्स असतात ऍज युज्युअल. कोणते, अल्फा बीटा आणि डेल्टा. पुन्हा सेम फंक्शन, अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन, बीटा सेल सिक्रेट इन्सुलिन अँड डेल्टा सेल च फंक्शन इज नॉट क्लिअर. टू टाइप्स ऑफ हार्मोन सिक्रेटेड फ्रॉम पॅनक्रियाज, इन्सुलिन अँड ग्लुकॅगॉन. त्या हार्मोनचं नेचर कसं आहे, पेप्टाइड. आणि याचं फंक्शन काय, रेग्युलेशन ऑफ कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. समजलं पॅनक्रियाचं स्ट्रक्चर आणि त्याचं फंक्शन, त्याचे हार्मोन्स? येस सर. येस सर. लक्षात काय ठेवायचं सांगतो, अरेंजमेंट अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ आयलेट्स ऑफ लँगरहॅन इज व्हेरीज इन अडल्ट ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस. अरेंजमेंट आणि डिस्ट्रीब्युशन काय, प्रत्येक फिश मध्ये वेगवेगळे असते. आता हे पॅनक्रियाजला आपण मिक्स्ड ग्लँड म्हणतो, एंडोक्राईन ऍज वेल ऍज एक्झोक्राईन म्हणतोय. एक्झोक्राईन पार्टला असिनाई म्हणतात, त्याच्यापासून एन्झाईम सिक्रेट होतात आणि ते सिक्रेशन डक्ट मार्फत कॅरी केलं जातं, म्हणून त्याला एक्झोक्राईन पार्ट म्हणतात. वी आर ओनली कन्सर्न विथ एंडोक्राईन पार्ट. मग एंडोक्राईन पार्टला काय म्हणतात, आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स. त्याला आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स का म्हणतात, आयलेट्स या सेल्स बेटा प्रमाणे मायक्रोस्कोप खाली या सेल्स लँगरहॅन्स या सायंटिस्टना दिसल्या आणि म्हणून याला आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स म्हणतात. काही फिश मध्ये बाइल डक्ट मध्ये असतात, काही फिश मध्ये मिसेंट्रीज मध्ये असतात, काही फिश मध्ये एलिमेंटरी कॅनाल मध्ये असतात, काही फिश मध्ये लिव्हर मध्ये असतात, काही फिश मध्ये इंटेस्टिनल वॉल मध्ये असतात. आणि म्हणून या आयलेट्स ऑफ लँगरहॅन्सची अरेंजमेंट आणि डिस्ट्रीब्युशन हे व्हेरिएबल असतं. व्हेरीज इन अडल्ट्स ऑफ डिफरंट ग्रुप्स ऑफ फिशेस.
तीन प्रकारच्या सेल्स या आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स मध्ये असतात, अल्फा सेल, बीटा सेल अँड डेल्टा सेल. पैकी अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन, बीटा सेल सिक्रेट इन्सुलिन अँड डेल्टा सेलचं फंक्शन इज नॉट क्लिअर. आता हे जे दोन हार्मोन आहेत इन्सुलिन आणि ग्लुकॅगॉन, त्याचं नेचर कसं आहे तर पेप्टाइड इन नेचर, आणि मेन फंक्शन काय तर रेग्युलेशन ऑफ कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. समजलं का पॅनक्रियाज ग्लँड? येस सर. समजले ना? आता येस सर. नेक्स्ट ग्लँड कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस, दिसते कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस? येस सर. स्टॅनियस, स्टॅनियस हे सायंटिस्टचं नाव आहे. स्टॅनियसने या कार्पुस्कलचा शोध लावला किती साली? 1839 ला. नाउ दिस आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स, देन अबाउट कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस. कार्पुस्कल्स इट इज डिस्कवर्ड बाय स्टॅनियस सायंटिस्ट इन 1839. मग हे स्टॅनियस कसं आहे तर ग्लँड्युलर बॉडी आहे. आता तुम्ही डायग्राम पहा, हे जे स्ट्रक्चर आहे ते काय आहे, किडनीचं स्ट्रक्चर आहे. 8 फिश मध्ये वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस दिसेल. जिथं जिथं सीएस लिहिलेलं आहे ते म्हणजे कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस. याचा नंबर जो असतो तो प्रत्येक फिश मध्ये वेगवेगळा असतो. कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस वेअर फर्स्ट डिस्कवर्ड बाय स्टॅनियस इन 1839 ऍज अ ग्लँड्युलर बॉडीज इन द किडनी. म्हणजे हे कार्पुस्कल्स कसे आहेत तर सेल सारखे दिसतात. आणि कुणी शोधलेत? स्टॅनियस या सायंटिस्टने. आणि म्हणून याला कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस म्हणतात. कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस वेअर फर्स्ट डिस्कवर्ड बाय स्टॅनियस इन 1839 ऍज अ ग्लँड्युलर बॉडीज इन द किडनी. किडनीवरती या ग्लँड्युलर बॉडीज असतात. दे आर स्मॉल नोड्युलर बॉडी. ग्लँड्युलर असतात, नोड्युलर बॉडी असतात, लाईंग पार्टली ऑर कम्प्लिटली एम्बेडेड इन द किडनी ऑफ बोनी फिशेस ऑन इट्स डॉर्सल, डॉर्सोलॅटरल ऑर इंट्रोलॅटरल साईड. आता हे चना पंक्टियाचा किडनी आहे. चना पंक्टॅटस ही जी किडनी आहे ती लेबिओची आहे. ही जी किडनी आहे ती सिप्रिनस मृगलची आहे. सॉरी, ही लेबिओची आहे. कटला कटला ही सिप्रिनस मृगलची आहे. नंतर मिस्टियस व्हायटॅलिसची ही किडनी आहे. नंतर क्लॅरियस बॅट्रॅकसची ही किडनी आहे. हेट्रोपनिस्टसची ही किडनी आहे. आणि नोटोप्टेरसची ही किडनी आहे. हे 8 फिशेस वेगवेगळ्या आहेत. हे 8 फिशेसची काय आहे? किडनी आहे. आणि या किडनीवरती काय आहे? या ग्लँड्युलर बॉडी आहेत. दिसतात का? या दोन ग्लँड्युलर बॉडी आहेत. इथं 3 दिसत आहेत. इथं 2 ग्लँड्युलर बॉडी आहेत. इथं 3 ग्लँड्युलर बॉडी आहेत. इथं 2 ग्लँड्युलर बॉडी आहेत. इथं किती आहेत? 6 आहेत. 3 आणि 3 6. इथं 3 ग्लँड्युलर बॉडी आहेत. आणि इथं नोटोप्टेरस मध्ये एकच ग्लँड्युलर बॉडी. ही ग्लँड्युलर बॉडी इट लुक्स लाईक नोड्युल, म्हणून याला नोड्युलर बॉडी म्हणतात. कुठं असतात तर किडनीवरती असतात. हा जो पोर्शन दिसतोय तो संपूर्ण कशाचा आहे? त्या त्या फिश मधल्या किडनीचा आहे. आणि याच्यावरती या ज्या नोड्युल्स दिसतात, या ज्या ग्लँड्युलर बॉडीज दिसतात, याला सीएस म्हणतात. सीएस म्हणजे कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस. म्हणजे कुठं असतात या बॉडीज? तर किडनीवरती असतात. मग डॉर्सल असतील, डॉर्सोलॅटरल असतील किंवा व्हेंट्रोलॅटरल असतील. म्हणजे सीएस प्रेझेंट ऑन किडनी ऑन इट्स डॉर्सल ऑर डॉर्सोलॅटरल ऑर
ventrolateral sides. Now this nodular body partly or completely embedded in the kidney. काही वेळेला फक्त पार्टच एम्बेड झालेला असतो, काही वेळेला कम्प्लीट नोड्युलर बॉडी ही किडनी मध्ये एम्बेड झालेली असते. तर कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस इट इज ऑल्सो कॉल्ड सीएस. इट इज नोड्युलर और इट इज अ ग्लँड्युलर बॉडी. देअर नंबर इज ऑल्सो व्हेरिएबल. एम्ब्रियोलॉजिकली सीएस ओरिजिनेट्स फ्रॉम प्रोनेप्रिक और मिसोनेप्रिक डक्ट. म्हणजे किडनीमध्ये जो प्रोनेप्रिक किंवा मिसोनेप्रिक डक्टचा जो पार्ट असतो त्याच्यापासून या ग्लँड्युलर बॉडीज डेव्हलप झालेले असतात. तर त्या कशा असतात? ओव्हल असतात किंवा राऊंड इन शेप असतात. त्याचा नंबर कसा किती असतो? तर नंबर हा फिक्स नसतो, तो व्हेरिएबल असतो. परंतु नंबरची जी रेंज आहे ती 1 to 6 पर्यंत असू शकते. काही फिश मध्ये 1 असेल तर काही फिश मध्ये 6 सुद्धा आहे. इथं जर पाहिलं तर तुम्हाला 6 बॉडी दिसतील, 2 and 2, 4 and 2, 6, आणि इथं तुम्हाला एकच बॉडी दिसेल. आणि म्हणून नंबर जो असतो सीएस चा तो इट इज इन बिटवीन 1 to 6. सीएस लाच आपण काय म्हणतो? एंडोक्राईन ऑर्गन म्हणतो. कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस ला काय म्हणतो आपण? एंडोक्राईन ऑर्गन म्हणतो. मग ओव्हल असतात, राऊंड असतात. गोल्ड फिश मध्ये फ्लॅट व्हाईट ओव्हल इन स्ट्रक्चर. आणि कुठं असतात? ऑन पेरिटोनियल सरफेस ऑफ द किडनी. समजलं का? इंट्रोडक्शन काय सांगितलं ते? हॅलो. येस सर. काय समजलं सांगा जरा. तेजू आहे का? तेजू नाही. तेजू नाहीये सर. बर, सांगा अर्पिता काय काय समजलं सांगा जरा. दे आर स्मॉल बॉडीज, नोड्युलर बॉडीज अँड डोर्सल वेंट्रोलॅटरल साइड लाईंग पार्टली ऑर कम्प्लीटली एम्बेडेड इन किडनी ऑफ बोनी फिश. नंबर किती असतो? सीएस 1 to 6. काही फिश मध्ये 1, काही फिश मध्ये 6, काही मध्ये 3, काही मध्ये 2, काही मध्ये 4. म्हणजे नंबर व्हेरिएबल असतो इन बिटवीन 1 to 6. सीएस लाच काय म्हणतो आपण? एंडोक्राईन ऑर्गन म्हणतो. याची डेव्हलपमेंट कशापासून होते? प्रोनेप्रिक किंवा मिसोनेप्रिक डक्ट पासून होते. मग काही फिश मध्ये सीएस या ओव्हल आणि राऊंडेड असतात, तर काही फिश मध्ये फ्लॅट व्हाईट आणि ओव्हल इन स्ट्रक्चर. कुठं असतात? ऑन पेरिटोनियल सरफेस ऑफ द किडनी. आता हा जो पोर्शन दाखवलाय डायग्राम मध्ये हा कशाचा आहे? किडनीचा आहे. कोणत्या फिश मधला? चना पंक्टॅटस मध्ये. ही किडनी कोणत्या फिशची आहे? लेबिओची आहे. ही किडनी कोणत्या फिशची आहे? कटला कटलाची आहे. ही किडनी कोणत्या फिशची आहे? सिप्रिनस मृगलची आहे. ही किडनी कोणत्या फिशची आहे? मिस्टियस फायटॅलसची आहे. ही किडनी कोणत्या फिशची आहे? क्लॅरियस बॅट्रॅकसची आहे. ही किडनी कोणत्या फिशची आहे? हेट्रोपनिस्टसची आहे. आणि ही किडनी कोणत्या फिशची आहे? नोटोप्टेरसची आहे. अशा पद्धतीनं कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियसचा नंबर हा व्हेरिएबल असतो. इट व्हेरीज फ्रॉम 1 to 6. नेक्स्ट स्लाइड दाखवू का? हॅलो. हो सर. येस सर. कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस जनरली ओव्हल और राउंड इन शेप. देअर नंबर इट इज व्हेरिएबल. नंबर व्हेरीज फ्रॉम 1 to 6 इन डिफरंट स्पीसीज. जनरली सीएस सिच्युएटेड इन पोस्टेरियर पोर्शन ऑफ किडनी अँड बिलीव टू बी अँड एंडोक्राईन ऑर्गन. सीएस इट इज नोड्युलर.
और इट इज ग्लैंडुलर बॉडी इट सिक्रेट्स हार्मोन एंड हेंस यस और नोडुलर और ग्लैंडुलर बॉडी इट इज कॉल्ड एंडोक्राइन हार्मोन एम्ब्रियोलॉजिकली सीएस ओरिजिनेट फ्रॉम प्रोनेप्रिक और मिसोनेप्रिक डक इन सम फिशेज फॉर एग्जाम्पल गोल्ड फिश सीएस आर सीन एज फ्लैट व्हाइट ओवल स्ट्रक्चर एंड इट इज सिचुएटेड ऑन पेरिटोनियल सरफेस स्ट्रक्चर समजलं यानंतर हिस्टॉलॉजी हिस्टॉलॉजिकली इट सी एच इज कंपोज्ड ऑफ पेरेन्कायमल सेल्स दॅट आर अरेंज्ड इन द फॉर्म ऑफ फॉलिकल्स और अरेंज्ड इन द फॉर्म ऑफ इरेग्युलर कॉर्ड्स मीन्स कार्पस्कल्स ऑफ स्टॅनियस इज कंपोज्ड ऑफ पेरेन्कायमल सेल्स नाउ दीज सेल्स अरेंज्ड इन द फॉर्म ऑफ फॉलिकल और इरेग्युलर कॉर्ड Each follicle is separated by connective tissue and is surrounded by fibrous capsule. जसं पॅनक्रियाज मध्ये असिनाई असतात आणि असिनाई मध्ये सेल्स असतात आणि दीज सेल्स कॉन्स्टिट्यूट ए फॉलिकल लाईक वाईज हिस्टॉलॉजिकली सीएस इज कंपोज्ड ऑफ पेरेन्कायमल सेल्स पेरेन्कायमल सेल्स अरेंज्ड इन द फॉर्म ऑफ फॉलिकल्स or it is arranged in the form of irregular cords each follicle is separated by connective tissue and surrounded by fibrous capsule corpuscles of stanis consist of two types of cells type first and type second one type cell contains large spherical granules and other contains small secretory granules Means large spherical granules and small secretory granules present in cells of corpuscles of stanias. Means corpuscles of stanias contains two types of cells, type first and type second. One type, means first type of cell contains large spherical granules and second type contains small secretory granules. It has been suggested that corpuscles of stanias produce two factor the type 1 cell produce calcium regulating factor and type 2 cell produce factor for regulation of potassium means calcium regulating and potassium regulating factor it is present in cell type are of two types type 1 and type 2 type 1 मध्ये लार्ज स्पेरिकल ग्रॅन्युल्स असतात आणि टाइप टू मध्ये स्मॉल सिक्रेटरी ग्रॅन्युल्स असतात दीज टू टाइप्स ऑफ सेल प्रोड्यूस टू फॅक्टर्स द टाइप फर्स्ट सेल प्रोड्यूस कॅल्शियम रेग्युलेटिंग फॅक्टर अँड टाइप टू सेल प्रोड्यूस पोटॅशियम रेग्युलेटिंग फॅक्टर समजलं का हॅलो हॅलो हा समजलं का हो सर काय समजलं सांग अर्पिता इच सीएस इज कंपोज्ड पॅरेन्कायमल सेल आणि दोन टाइप्सचे कार्पस्कल्स ऑफ स्टॅनिस असतात त्याच्यामध्ये टाइप वन मध्ये लार्ज पेरिकल ग्रॅन्युल आणि सेकंड मध्ये स्मॉल सिक्रेटरी ग्रॅन्युल्स असतात आणि प्रत्येक फॉलिकल सेपरेटेड असतो कनेक्टिव्ह टिश्यू आणि सराउंडेड बाय फायबरस कॅप्सुल्स या सेल पासून काय तयार होतात दोन प्रकारचे फॅक्टर्स तयार होतात टाइप वन कॅल्शियम रेग्युलेटिंग फॅक्टर आणि सेकंड टाइप आहे सेलचा त्याच्यापासून काय तयार होतं पोटॅशियम रेग्युलेटिंग फॅक्टर पोटॅशियम रेग्युलेटिंग फॅक्टर जसं की आपण पॅनक्रियाज मध्ये पाहिलं तीन प्रकारच्या सेल्स असतात अल्फा बीटा आणि डेल्टा अल्फा सेल ग्लुकॅगॉन बीटा सेल इन्सुलिन सिक्रेट करेल आणि डेल्टा सेलचं फंक्शन इज नॉट क्लिअर जसं पॅनक्रियाज मध्ये तीन प्रकारच्या सेल्स असतात
त्या पद्धतीनं सी एस मध्ये दोनच प्रकारच्या सेल्स असतात. एका सेलला आपण टाइप वन म्हणतो, दुसऱ्या सेलला टाइप टू म्हणतोय. टाइप वन सेल पासून काय तयार होतो, तर एक फॅक्टर तयार होतो. तो फॅक्टर काय करतो, कॅल्शियम रेग्युलेट करतो. टाइप टू सेल पासून काय तयार होतं, फॅक्टर तयार होतो. तो काय करतो, तर रेग्युलेटिंग पोटॅशियम, म्हणजे कॅल्शियम रेग्युलेटिंग आणि पोटॅशियम रेग्युलेटिंग फॅक्टर इट इज प्रोड्युस्ड फ्रॉम टाइप वन अँड टाइप टू. टाइप वन टाइप टू काय, सेलचा टाइप आहे. या सेलचे टाइप कुठे असतात, कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस. मीन्स कॅल्शियम रेग्युलेटिंग फॅक्टर अँड पोटॅशियम रेग्युलेटिंग फॅक्टर प्रेझेंट इन सेल्स ऑफ कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस. समजलं? हॅलो, समजलं का? बोला की. समजलं सर, समजलं. आता फंक्शन्स पहा काय, जर कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस इल मधून जर काढून टाकलं तर काय होतं, रिडक्शन इन सोडियम, इन्क्रीज इन कॅल्शियम अँड पोटॅशियम कॉन्सन्ट्रेशन अँड मे इव्हन रिझल्ट इन डेथ. म्हणजे कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस इल मधून काढलं तर काय होतं, सोडियम कमी होईल आणि कॅल्शियम आणि पोटॅशियमचं प्रमाण हे वाढेल. त्यामुळे त्या फिशचा काय होतो, डेथ होतो, डेथ. आणि म्हणून इट इज इसेन्शियल फॉर रेग्युलेशन ऑफ सोडियम कॅल्शियम अँड पोटॅशियम कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे सीएस जर काढलं फिश मधलं तर सोडियमचं प्रमाण कमी होईल आणि कॅल्शियमचं आणि पोटॅशियमचं वाढेल आणि त्यामुळे फिशचा काय होईल, डेथ होईल. सिक्रिशन ऑफ कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस इन्फ्लुएन्स द किडनी. म्हणजे सीएस पासून जे सिक्रेशन होतं, जे दोन प्रकारचे फॅक्टर्स आहेत, या फॅक्टरमुळे काय होतं, रिनल फंक्शन याच्यामध्ये चेंज होतो. ब्रिंग्स अबाउट चेंज इन रिनल फंक्शन सो एज टू मेंटेन इलेक्ट्रोलाइट होमिओस्टॅसिस. म्हणजे आयोनिक बॅलन्ससाठी या कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियसची आवश्यकता असते. कार्पुस्कल्स ऑफ स्टॅनियस पासून दोन प्रकारचे फॅक्टर्स तयार होतात आणि हे दोन फॅक्टर दॅट मेंटेन द आयोनिक बॅलन्स अँड हेन्स इट इज कॉल्ड इलेक्ट्रोलाइट होमिओस्टॅसिस म्हणतात. थर्ड फंक्शन आहे सीएस, इट इज होमोलॉगस टू एड्रिनल ग्लँड ऑफ व्हर्टिब्रेट. म्हणजे व्हर्टिब्रेट मध्ये जे एड्रिनल ग्लँड आहे त्याचा जो रोल आहे, त्याच पद्धतीनं हा सीएसचा सुद्धा रोल आहे. आणि म्हणून सीएस इज होमोलॉगस विथ एड्रिनल ग्लँड ऑफ व्हर्टिब्रेट. सीएस ऑफ नोटोप्टेरस प्ले इम्पॉर्टंट रोल इन ऑस्मोरेग्युलेशन. ऑस्मोरेग्युलेशन म्हणजे वॉटर बॅलन्स. आणि सीजनल चेंजेस इन सीएस इन कोरिलेशन विथ गोनॅडल मॅच्युरेशन ऑफ नोटोप्टेरस. म्हणजे सीएस इट इज इसेन्शियल फॉर कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम. त्याचबरोबर सीएस इज इसेन्शियल फॉर मेंटेन इलेक्ट्रोलाइट होमिओस्टॅसिस. सीएस इज होमोलॉगस विथ adrenal gland of vertebrate. CS play important role in osmoregulation and CS play important role in gonadal maturation. Mhanje gonadal maturation, osmoregulation, electrolyte homeostasis ani concentration of sodium, potassium ani calcium is due to corpuscles of stannous. These are different functions performed by corpuscles of stannous. Samajhli ka functions? Hello? Hello sir. Function samajhli ka? Yes sir. Yes sir. सांगा एक फंक्शन, सांगा एक ऍटलीस्ट वन फंक्शन. इट इज इम्पॉर्टंट ऑस्मोरेग्युलेशन प्लेज अन इम्पॉर्टंट रोल. किती विद्यार्थी आहेत आता?
11 आता 10-11 लेक्चर. बाकीचे कुठे गेलेत? काय माहिती सर, जॉईन होत नाही. तेजू तर आजारी येत आहे मग ते जॉईन होत नाहीये, पण बाकीचे नाही माहिती मला. बर, तुम्ही तरी जॉईन होत चला, निदान 11 असले तरी भरपूर झाले, नाही तर हळूहळू तुमच्यातलाही नंबर कमी व्हायचा, नाही का? नाही, आम्ही राहतो प्रेझेंट सर. तुम्ही प्रेझेंट राहा, अलर्ट राहा, स्वतःची काळजी पण घ्या आणि लेक्चर पण अटेंड करा, नाही का? हो सर. अजून तुमचे काय डाऊट आहेत का या दोन ग्लँड बद्दल? नाही सर, समजलं. समजलं ना? हो. मग शाल आय स्टॉप माय लेक्चर हियर? येस सर. आणि सर नोट्स पण आहेत जे. नोट्स देणार की मी तुम्हाला, तुम्हाला पीडीएफ मध्ये देतो नोट्स टाइप केलेले. चालेल चालेल. ओके, गुड डे. थँक यू फॉर. थँक यू सर, गुड डे. आता बंद करता, स्टॉप होण्याचं. स्टॉप शेअर किंवा एस्केप म्हणायचं. एस्केप म्हटलं मी तुमची बंद केली. चालूच आहे का? नाही, गेले आता. फोन चालू, आपलं कॉल चालू आहे. हा झालं, आता तुम्ही एकटाच उरला. ऑटो अटेंडन्स केलं नाही तुम्ही? केलंय का? मग ते कुठे दिसते? नाही दिसत. तिथं दिसायला पाहिजे होता ना. बघा आता गेलाच पण आहे. ऑटो अटेंडन्स लावून ठेवलं होतं. काय दिसणार ते? आता हे बंद करू ना. कोण ठेवा नाही.